नमस्कार मित्रांनो, फूड कल्चर रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत मासवडी रस्सा। ही डिश महाराष्ट्रामध्ये खूप फेमस आहे। तर मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे। हा माझा YouTube रेसिपी चॅनलचा फर्स्ट व्हिडिओ आहे, तर लास्ट पर्यंत नक्की बघत राहा। प्रथम आपण मासवडीच्या सारणासाठी लागणारे साहित्य बघून घेऊया। 1 वाटी सुकं खोबरं किसलेलं, अर्धी वाटी तीळ, शेंगदाण्याचा कूट पाव वाटी थोडासा जाडसर बारीक केलेला, 1 टेबलस्पून खसखस, 1 छोटा कांदा बारीक कापलेला, थोडीशी कोथिंबीर, 1 टेबलस्पून काळा मसाला, 1 टेबलस्पून कमी तिखट असलेली लाल मिरची पावडर, 7-8 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि चवीनुसार मीठ। सर्वप्रथम आपण सारण बनवण्यासाठी खोबरं ब्राऊन होईपर्यंत भाजून घेऊया। 1 मिनिट आपण खोबरं भाजलेलं आहे, थोडं ब्राऊन झाले हे काढून घेऊया। आता आपण तीळ भाजून घेणार आहोत, ते पण थोडीशी लालसर रंग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे। त्यातच आपण खसखस टाकणार आहोत। आपले तीळ गोल्डन ब्राऊन झालेले आहेत, हे काढून घेऊया। आपण पॅन मध्ये 1 टीस्पून तेल टाकून घेऊया आणि त्यात कांदा लालसर रंगावर भाजून घ्यायचा। कांदा आपला आता ब्राऊन झालेला आहे, तो काढून घेऊया। आता आपण खोबरं आणि तीळ खसखस थोडंसं सरबरीत बारीक करून घेऊया। याचं टेक्स्चर असं आलं पाहिजे, थोडंसं सरबरीत। आता मिक्सरच्या भांड्यात आपण ब्राऊन झालेला कांदा टाकलेला आहे, त्यात आलं, लसणाच्या पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर। आता हे मिश्रण आपल्याला अगदी थोडंसं बारीक करायचं आहे। हे आपलं कांदा कोथिंबीर आले लसणाचं वाटण आहे, हे खोबरं आणि तिळाचं, त्यात आपण दाण्याचं कूट टाकणार आहोत, लाल तिखट, काळा मसाला आणि चवीनुसार मीठ। हे सर्व आपण एकजीव करून घ्यायचं। सारण तयार आहे, ते बाजूला ठेवूया आणि मासवडीच्या वरील कवरसाठी लागणारं साहित्य बघून घेऊया। यासाठी 1 कप बेसन आहे, हे चाळून घ्यायचं आहे। 5-6 लसूण पाकळ्या, 5-6 मिरच्या बारीक करून घ्यायच्या, 1 टीस्पून मोहरी, 1 टीस्पून जिरं, हळद, हिंग आणि मीठ चवीनुसार। आपला पॅन तापलेला आहे, यात आपण कवरसाठी बेसन बनवणार आहोत। थोडंसं तेल तापलं की त्यात मोहरी घालून घ्यायची। मोहरी तडतडली त्यात आता जिरे, लसूण मिरचीची पेस्ट, थोडंसं परतवायचं, हळद, हिंग, आपली फोडणी तयार आहे। यात आपण पाणी घालून घेऊया। बेसन ज्या कपानं आपण मोजलं ना, त्याच कपानं पाणी 1.5 कप घेतलेलं आहे, थोडंसं पाणी शिल्लक ठेवायचे। याला आता आपण एक उकळी काढून घेऊया। ह्या पाण्याला छान उकळी आली आहे, यात मी थोडंसं चवीपुरतं मीठ टाकले आणि एक महत्त्वाचं सांगायचं तर गरम पाण्यात थोडंसं गार पाणी टाकून उकळी शांत करायची, म्हणजे आपल्या बेसन पिठामध्ये गुठळ्या होत नाही, अगदी छान होतं। चला तर आपण बेसन टाकून घेऊया। इथे गॅस पूर्ण लो ठेवायचा आहे। याला एकसारखं हलवत राहायचं आणि घोटून घ्यायचं, म्हणजे गिठळी बिलकुल होणार नाही। थोडंसं जर घट्ट वाटलं तर आणखी थोडंसं पाणी आपण टाकू शकतो। यात आपण थोडंसं पाणी टाकून घेऊया, थोडीशी पाण्याची गरज आहे। पुन्हा एकदा थोडंसं घोटून घ्यायचं आणि घोटायचं सर्व आपल्याला मीडियम फ्लेमवर।
5 ते 6 मिनिट आता याची छान वाफ काढून घ्यायची, पण लो फ्लेमवर. तर मासवडी बनवण्यासाठी आपण एक सुती कपडा ओला करून घेतलेला आहे. तो पोळपाटावर आथरून घ्यायचा. थोडंसं पाणी त्यावर टाकायचं आणि गरम असतानाच आपलं बेसन घ्यायचं आहे. आपण त्या बेसनाचं 2 भाग केलेले आहेत. उरलेलं बेसन पुन्हा झाकून ठेवायचं आहे, गार होता कामा नये ते. थोडासा पाण्याचा हात घेऊन असं थापून घ्यायचं आहे. अर्धवट थापून झालं की त्यात थोडंसं सारण टाकायचं आहे आणि सारणासोबत आपण पुन्हा दाबून घ्यायचं आहे. छान प्रेस करायचं आहे. सारण भरपूर वापरायचं, छान लागते वडी खायला. कडेपर्यंत सारण पसरवून घ्यायचे. याला आता आपण आकार देऊन घेऊया. छान बघा, कपडा असा फोल्ड करायचा. हे गरम असतानाच सगळं करायचं आहे. पाहिजे तर हाताला थोडंसं पाणी लावून घ्या. हे पहिल्यांदा फोल्ड आणि हे दुसऱ्यांदा फोल्ड. कापड सोडत चालायचं आहे. पोळपाटावर मध्ये घेऊन त्याला असा माशाचा आकार देऊन घ्यायचा आहे. बेसन थंड झाल्यावर मासवडी क्रॅक होऊ शकते, तुटू शकते. माशाचा आकार असल्यामुळे याला मासवडी असं नाव आहे. बघा, आता हे मी काढून घेते. फोल्ड करायचा. 3च घड्या घ्यायच्या आहे. पुन्हा कपडा सोडून असला आता आपण मासवडीचा रस्सा बनवण्यासाठी साहित्य बघूया. 1 कांदा मीडियम साईजचा, खोबरं अर्धी वाटी, 8 लसणाच्या कळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा, थोडीशी कोथिंबीर, तेल अर्धी वाटी, 2 टेबलस्पून सारण, अर्धा टेबलस्पून लाल मिरची पावडर, 1 टेबलस्पून काळा मसाला, 1 टेबलस्पून कांदा लसूण मसाला, मीठ चवीनुसार, थोडीशी हळद आणि हिंग, 2 तेजपान आणि 1 दालचिनीचा तुकडा. आपला पॅन आता गरम झालेला आहे. थोड्याशा तेलावर आपण कांदा डार्क ब्राऊन कलर येईपर्यंत परतवून घेणार आहोत. मोठ्या फ्लेमवर कांदा परतवून घेतला तरी चालेल. त्यातच लसूण आणि आलं टाकून कांदा ब्राऊन होईपर्यंत परतवून घ्यायचं. यात आता खोबरं किसलेलं टाकून घ्यायचं आहे आणि ते सुद्धा ब्राऊन करायचं आहे. 1 मिनिट हलवून परतून घ्यायचं. आता ब्राऊन झालेलं आहे. त्यात आपण पुन्हा 1 चमचा तेल ॲड केलेलं होतं. आता हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. शिजलेला कांदा आणि खोबरं थंड झालेलं आहे. त्यात आपण हे सारण टाकून घेऊया. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि हे सर्व मिक्सरला बारीक पेस्ट करून बारीक करून घेतो. आपण अर्धी वाटी तेल घेतलेलं आहे. तेल थोडं जास्तच छान लागतं. यात आपण आता दालचिनी टाकली, तेजपान टाकले. यामुळे फ्लेवर छान येतो आमटीला आणि तेल जास्त असल्यामुळे तर्रीही छान येते. आणि मासवडी रश्श्याला तर्री जास्त असेल तर खूपच छान लागतं. आता यात आपण हे जास्त जळू द्यायचं नाही. हिंग टाकणार आहोत. हळद, गॅस मिडियम ठेवा. मसाला टाकून घेऊया. आता मसाला परतत असताना लाल तिखट, मसाला तेलात नाही टाकला मी कारण तो जळू शकतो. काळा मसाला, कांदा लसूण मसाला आणि थोडीशी कोथिंबीर आत्ता टाकायची आहे.
परतवून घ्यायचा मसाला. आपला तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला परतवायचा आहे. छान आपला मसाला छान परतवून झालेला आहे. याला तेल सुटलेलं आहे. आपण मसाला मिडियम ते लो फ्लेमवर परतलेला आहे. यात आता आपण अर्धा ग्लास पाणी टाकणार आहोत. गरम पाण्याचा वापर मी इथे केलेला आहे. यामध्ये आपला मसाला 2 मिनिटे मीडियम फ्लेमवर उकळू द्यायचा आहे. जास्त जोरात पण उकळी आली नाही पाहिजे. आणि मग बाकीचं पाणी टाकायचं आहे जितके आपल्याला त्याची ग्रेव्ही पकवायची आहे. 2 मिनिटे आपला मसाला छान शिजलेला आहे. आता आपण त्यात जास्तीचं पाणी टाकून घेऊया. मिक्सरच्या भांड्यात मी थोडंसं पाणी टाकून मसाल्यात टाकलेलं आहे. आपली आमटी जास्त पातळही नको आणि जास्त घट्टही नको आहे, म्हणजे त्याचं टेक्स्चर छान येतं. त्यात आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि आमटीला उकळी यायची वाट बघायची. मीडियम फ्लेमवर 3 ते 4 मिनिट आपली आमटी उकळली पाहिजे. आता आपला मासवडीचा रस्सा 5-6 मिनिटे उकळून छान तयार झालेला आहे. कोणत्याही आमटीला किंवा ग्रेव्हीला जर आपल्याला झाकण ठेवून उकळवायचे असेल तर गॅस मिडियम ते लो फ्लेम करावा. फुल गॅसवर तरी मोडून जाते. यात थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि ती हलवून घ्यायची, म्हणजे ती काळी पडणार नाही. चला तर आता सर्व करूया आपण. आपली मासवडी आता थंड झालेली आहे. त्यावर आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि कापून घेऊया. थंड झाल्यावरच मासवडी कापावी लागेल. आपला मासवडी रस्सा तयार आहे. बघू शकता तुम्ही, आपल्या रश्श्यालाही फार छान तर्री आलेली आहे आणि वडीसुद्धा खूप सुंदर झालेली आहे. ही डिश आपण भातासोबत, भाकरीसोबत, पोळीसोबत खाऊ शकता. ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. कशी झाली हे मला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल प्रेस करा. चला तर लवकरच भेटू एका स्वादिष्ट रेसिपीसोबत.